कधी लहान मुलं नाही तो मोठा मासा पाहिजे असं सांगतात, त्याला त्याचं नाव पण सांगता येऊ शकत नाही कधी. तर आता मी कुडाळमध्ये आहे. कुडाळ म्हणजे कोकण, आणि कोकणात आल्यानंतर खाण्याचं जे सुख असतं म्हणजे फिश, सुरमई, पापलेट, कोलंबी, मटण, चिकन, यांचं नावच आहे पंकज. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की हे हॉटेल कुठल्या वर्षी म्हणजे बाबांनी याची स्थापना केली. हे हॉटेल आमचं 1984 सालापासून सुरू झालेलं आहे. अच्छा. 1984 मध्ये इथे छोटंसं खानावळ टाईप असं सुरू केलं होतं. म्हणजे तुमचा पिढीजात काही व्यवसाय होता किंवा तुमच्याकडे असं कोणी म्हणजे करणार होतं किंवा ही म्हणजे कल्पना कुठून आली? पिढीजात व्यवसाय आमचा हा नव्हता. आमच्याकडे इथे काय आलं, 81 सालामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचा एकूण सिंधुदुर्ग जिल्हा तयार झाला. त्या जिल्ह्याच्या अनुषंगाने कुडाळ हे जिल्हा केंद्र झालं आणि जिल्ह्यामध्ये अनेक कार्यालय आले, जिल्हा कार्यालय सगळे. त्याच्यामधून भरपूर बाहेरचे स्टाफ आला, सगळा लोक जेवणारी म्हणजे इतर त्यांच्यामध्ये. त्याच्यामधून त्या लोकांचा एक त्यांना सोय आणि आम्हाला काहीतरी व्यापार दृष्टीने अशा त्या दृष्टीने ते सुरू झाली गोष्ट. ओके. आईने माझ्या पहिल्या काळामध्ये आणि अजूनपर्यंत तिच्या चांगल्या ह्याच्यामध्ये चवीमुळे, वेगळ्या थोड्याशा मसाल्यांमुळे, थोडेसे आमचे मसाले सारस्वत पद्धतीचे असे वगैरे असतात, त्याच्यामुळे थोड्यासा त्याला एक वेगळे पण असतं. मालवणी आधी चालत होता आणि त्याच्यामधून ते चांगलं झालं, लोकांना चव आवडली, त्याच्यामुळे लोकांनी तशी आमची प्रसिद्धी केली बऱ्यापैकी. अच्छा. म्हणजे हे जे मसाले वगैरे आहे तुम्ही स्वतः इथे मसाले वगैरे मी बाहेरून घेतले, जे लागणारे आमचे मसाले आहेत सगळे मसाले या खानावळीमध्ये म्हणजे सगळ्या प्रकारचे मासे मिळतात, चिकन, मटण. पण तुमची अशी पर्सनल स्वतःची आवडती डिश कुठली आहे? मला आवडतं त्याच्यामध्ये एक तिसरे आहे. अच्छा. तिसरे आहे, त्याच्यानंतर चिकन मसाला आहे आणि सुरमईचा आहे. हे तुम्हाला अगदी मनापासून आवडतात. पंकज हॉटेल म्हणजे भाऊजींची खानावळ हे खूप प्रसिद्ध आहे, तुम्हाला मी आधी सांगितलं कुडाळमध्ये. आणि इथले रेग्युलर जे कस्टमर आहेत त्यांचा प्रचंड विश्वास आहे आणि याची टेस्ट त्यांच्या जिभेवर अगदी रेंगाळत असते. तर तेच आत्ता 2 कस्टमर आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव सांगाल? मी श्रीनिवास नवास. तुम्ही किती वर्ष झाले या हॉटेलमध्ये येत आहे? 20 वर्ष झाली. बापरे.